हाय फ्रेंड्स, तर आम्ही आज चाललो आहे आरूची शॉपिंग करायला, आरूच्या कपड्याची शॉपिंग करायला. आम्ही कोल्हापूरलाच जाणार होतो, पण आम्ही ते कॅन्सल करून पुन्हा आम्ही गांधीनगरला चाललो. तर बघा कसला हायवे रोड आहे, कसला वारा सुटला आहे, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी यायला होतं. आरू बघा मध्ये कसा बसला आहे. पुन्हा आम्ही पोहोचलो गांधीनगर दुकानामध्ये. आम्हाला घ्यायची होती आरूसाठी छान शॉर्ट स्लीवची शर्ट. पुन्हा त्यांनी दोन आवडली आम्हाला आणि आरूला पण आवडली. आरू म्हटलं कशी आरू, म्हटलं छान आहे, मला आवडली. तर मग घेतली. पप्पा म्हटलं घ्या. पुन्हा आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही गेलो हॉटेलमध्ये. गेल्यानंतर आम्ही विचारलं आरूला, आरू काय खाणार? आरू म्हणला डोसा खायचा. पुन्हा आम्ही ऑर्डर दिला. आम्ही मिसळपाव घेतलेला आणि कुर्मापुरी, आणि आरूसाठी पुन्हा नंतर डोसा आलेला, तो व्हिडिओ टाकलेला नाही. तुम्हाला कसं वाटलं आरू शर्ट नक्की कमेंटमध्ये सांगा.